पेट्रोलिंग करते समय सेवाग्राम पुलिस ने रेत तस्करी करने वाले वाहन चालक पर शिकंजा कसा। उन्होंने ट्रक और रेत सहित कुल 4,15,000 का माल बरामद किया और फरार ट्रक चालक और मालिक की तलाश जारी है। पुलिस ने दी जानकारी के अनुसार सेवाग्राम पुलिस देर रात्रि मन्नी परिसर में पेट्रोलिंग कर रहे थे। इसी दौरान पुलिस ने ट्रक क्रमांक MH14CP9966 को रोकने की कोशिश की, लेकिन पुलिस की भनक लगते ही चालक और मजदूर फरार हो गए। बिना किसी परवाना व रॉयल्टी यह रेत का उत्खनन व परिवहन किया जा रहा था। उक्त रेत धाम नदी पात्र से लाने की बात सामने आई है। परिसर में उत्खनन की गई रेत का संचय दिखाई दिया। यह कार्रवाई पुलिस अधीक्षक नूरुल हसन, अपर पुलिस अधीक्षक डॉक्टर सागर कवड़े, DYSP दिनेश कदम के मार्गदर्शन में थानेदार चंद्रशेखर चकाटे के निर्देशन पर PSI कदम के नेतृत्व में ASI मारुति कातकर, पुलिसकर्मी रमेश वाघ, राजू शभनकर, जीतू डांगे इन्होंने की। फरार आरोपी की तलाश अभी भी जारी है। आणि स्पॉटवर ट्रक क्रमांक MH14CP1999966 हा ट्रक त्या ठिकाणी मिळून आला। मिळाल्यानंतर त्या ट्रक हा कुणाच्या मालकीचा याबद्दल माहिती आम्ही घेतली। तो ट्रक मालक अशोक दकारे राणा शिरू यांचे असल्याचे मिळून आलेले आहे। त्यांच्याकडून एकूण रेती एक ब्रास 15,000 रुपयाची आणि हा ट्रक 4,00,000 रुपयाचा असं एकूण 4,15,000 रुपयाचा आम्ही माल हस्तगत केलेला आहे। आणि त्यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक 241/23 कलम 339/34 याप्रमाणे फरार ट्रक चालक आणि मालक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे। सध्या तपास सुरू आहे। त्यापूर्वी मागील महिन्यात सुद्धा अशाच प्रकारे आम्हाला माहिती मिळालेली होती। त्या माहितीच्या आधारे 3 ट्रक रीती जे आम्ही हे कारवाई करता ताब्यात घेतलेले होते। ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर दंडाची कारवाई होण्याकरता सगळे 3 ट्रक तहसीलदार वर्धा यांच्याकडे आम्ही हस्तांतर केलेला आहे। महसूल विभागाच्या वतीने त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येत आहे। हा या गुन्ह्याचा तपास सध्या सुरू आहे। धन्यवाद।